निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। कला म्हणजे व्यक्त होण्याचं, भावनांच्या आविष्काराचं माध्यम। आज आपण इतर सर्व क्षेत्रांप्रमाणे याही क्षेत्रात पाश्चिमात्यांचे अनुकरण करत आहोत, त्यातच धन्यता मानतो आहोत। परंतु भगिनी निवेदितांनी इतक्या वर्षांपूर्वी मांडलेला विचार निश्चितच क्रांतिकारी म्हणावा लागेल। कलेतून आपले राष्ट्रीयत्व जपले जाते, समृद्ध होते, याचे उत्तम ज्ञान आणि भान भगिनी निवेदितांना होते। विचारांची सुस्पष्टता, ठामपणा बरोबरच आक्रमकताही त्यांचे ठायी होती। भारतीय कलांकडे पाहण्याचा अत्यंत व्यापक, सर्वस्पर्शी विचार करणारे अत्यंत दर्जेदार पुस्तक चिंतन भगिनी निवेदितांचे कला आणि राष्ट्रविचार। असे तेजस्वी विचार तेवढ्याच प्रभावीपणे मांडण्याचे आव्हान समर्थपणे पेलले आहे आदिती जोगळेकर हार्डीकर यांनी। हा अमूल्य खजिना मराठी प्रकाशन विभागाने फक्त 200 रुपयामध्ये उपलब्ध करून दिला आहे। नमस्कार, मी विजयालक्ष्मी साळवी। आज आपण राष्ट्र आणि कलाविचार या आदिती जोगळेकर हर्डीकर यांच्या लिहिलेल्या पुस्तकातील काही अभिवाचन करणार आहोत। निवेदिता म्हणतात, आज भारताच्या समोर जर कोणता महत्त्वाचा प्रश्न असेल तर तो हा की एक राष्ट्र म्हणून भारतीयांच्या मनात राष्ट्रीयतेची भावना उत्पन्न होणं। भारताच्या इतिहासातील अनेक प्रवाहांचा अभ्यास करून त्यांची अभ्यासपूर्ण मांडणी करून आपल्या देशाच्या प्रवासाकडे अधिक डोळसपणे आपल्याला पाहायला हवं। या देशाबद्दल प्रेम, अभिमान आणि ज्या परंपरांचे आपण पाईक आहोत त्यावर असलेला विश्वास आणि भविष्यातली आपली स्वप्न यांचा मेळ आपण कसा घालणार हा प्रश्न आहे। इतर देशातील सर्वोत्कृष्ट अशा कला, विज्ञान, शास्त्र, साहित्य, उद्योग या क्षेत्रातील गोष्टी शिकत असताना आपल्या देशात आपण या प्रत्येक क्षेत्रात कशी प्रगती करू शकू आणि स्वतःचा ठसा कसा उमटवू याचा विचार प्रत्येक भारतीयानं केला पाहिजे। कलेच्या बाबतीतही आधुनिक भारतात महान असे कलाप्रवाह कसे जन्म घेतील या प्रश्नाचं निवेदिता उत्तर देतात। भारतीय कलांच्या बाबतीत तर आपल्याला विचार करावा लागेल, कारण कला राष्ट्राचं जीवन बनवत असतात। जे कलांचं ध्येय तेच राष्ट्राचं ध्येय असतं। कलेमध्ये प्राण ओतला तर राष्ट्रामध्ये प्राण संचरेल। त्यासाठी एक मोठी कला चळवळ आपल्याला देशभर उभी करावी लागेल। त्यासाठी विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे हे सांगताना निवेदिता म्हणतात, जे सूत्र विवेकानंदांनी सांगितलं तेच सूत्र त्याही मांडतात। संघटना, दिव्य उत्कट ध्येयाची स्वप्न पाहणाऱ्या तरुणांनी एकत्र यायला हवं। जगाला हलवून सोडण्याचं काम कधीच एकट्या नेत्यानं केलेलं नाही। दिशा देणाऱ्या आणि त्या दिशेनं प्रवास सुरू करणाऱ्या अशा अनेक गुरु शिष्यांनी मिळून किंवा बदल घडवू इच्छिणाऱ्या धडपड्या तरुणांनीच इतिहास घडवला। कोलकाता शहरातील तेव्हाच्या काही चळवळींकडे दृष्टिक्षेप टाकताना त्या उदाहरण देतात ते केशवचंद्र सेन आणि त्यांच्या समकालीन विद्यार्थ्यांचं। नवविधान संघ, साधारण ब्राह्मो समाज आणि नंतर रामकृष्ण मिशन हे तिन्ही गट नैतिक छात्रबलातून उभे राहिले।
परदेशातीलही काही अशा युवकांच्या गटांचे संदर्भ त्या देतात. लॉर्ड रिपन ज्या गटाचा सभासद होता तो गट ख्रिश्चन सोशलिस्ट नावानं प्रसिद्ध होता. न्याय आणि समतेचे संस्कार रिपनवर तिथे झाले. लंडनमधील फेबियन सोसायटी असेल किंवा ऑक्सफर्डमधील विद्यार्थी ज्या कॉंग्रीव नावाच्या गुरुभोवती जमले तो कॉंग्रीव एक धर्मोपदेशक होता. समाजातील अनेक प्रश्नांचा अभ्यास करण्यासाठी त्यावर उत्तर शोधण्यासाठी ही मंडळी एकत्र आली. मध्ययुगीन इंग्लंडमधील कला प्रांतातील चळवळ की ज्या चळवळीचा उल्लेख नेहमीच निवेदितांच्या कलाविषयक लिखाणात आलेला आहे. रोझेटी, विल्यम मॉरिस, बर्न जोन्स, सोलोमन इत्यादी कलाकार मंडळी परंपरागत कलेला नवसंजीवनी देण्यासाठी जे अनेक प्रयोग केले त्याबद्दल निवेदितांना विशेष कौतुक होतं. अशा प्रकारे भारतीय कलेला नवसंजीवनी देणारा विद्यार्थ्यांचा गट आता निर्माण व्हायला हवा असं निवेदितांना वाटे. कलेला वाहून घेतलेले दोघे जण जरी तयार झाले तरी ते भारतीय कलेच्या क्षेत्रात क्रांती घडवू शकतील. एकीकडे भारताच्या स्वातंत्र्याचा विचार करत असतानाच स्वतंत्र भारताची वैचारिक बैठक पक्की करावी लागेल आणि तरच राष्ट्र म्हणून आपण उभे राहू शकू याचा फार दूरचा विचार करण्याची ताकद निवेदितांमध्ये होती. कलेच्या बाबतीत ही राष्ट्रीय भावना जागृत करायची म्हणजे काय करायचं हे सांगताना त्या अतिशय मुद्देसूद आणि सुस्पष्ट मांडणी करतात. आपल्या देशातील अनेक जाती, वर्ण, भाषा, वेश यातील वैविध्य ही खरी तर आपली सांस्कृतिक श्रीमंती. प्राचीन काळापासून आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की भारतीय कलेची अभिव्यक्ती ही प्रतीकांच्या भाषेत असलेली आपल्याला दिसेल. उदाहरणार्थ एखादं साधं तुळशीचं रोप, त्यापाशी लावलेला दिवा, नदीचा काठ, एखादा सण, कमळासारखं एखादं फूल, सामान्य शेतकरी, श्रमिक माणसापासून ते उच्च शिक्षित स्तरावरच्या कोणालाही या गोष्टी पाहिल्या की त्याला लगडलेले अर्थ प्रतीत होतात. त्यामुळे आपण भिन्न धर्मीय, भिन्न पंथीय, जातीय जरी असलो तरी विविध चिन्ह, प्रतीक, प्रसंग पाहून आपलं मन त्याचा एकच अर्थ लावू शकतं. म्हणून कलेची भाषा ही भारतासारख्या ठिकाणी जिथं विविध संस्कृती एकत्र नांदत आहेत अशा ठिकाणी खूप महत्त्वाची ठरते. कारण कलेची ही दृश्य भाषा लोकांना एकत्र आणू शकते. आर्ट ऑफर्स अस अ ग्रेट कॉमन स्पीच हे निवेदितांचं विधान मला अत्यंत डोळस आणि महत्त्वाचं यासाठी वाटतं की 1907 साली अशा प्रकारे एकत्र येण्याची भाषा बोलणारी माणसंच आपल्या समाजात दुर्मिळ होती. कला ही मनांचे पूल बांधणारी होऊ शकते हे 1907 सालचं विधान किती पुरोगामी आणि आधुनिक विचार मांडणारं आहे. जातीभेद आणि कर्मकांडात बुडालेल्या आपल्या समाजापुढे निवेदिता किती पुढचं लिहून ठेवतात हे पाहून विस्मय वाटतो. निवेदितांचे हे विचार संचित वाचताना सतत वर्तमान काळाशी ते जोडून पाहण्याचा मोह मला आवरला नाही हे खरं. सांस्कृतिक दृष्ट्या आशिया एक आहे असं वाटत असलं तरी आज आशियातल्या देशांतर्गत कमालीची असुरक्षितता निर्माण झालेली आपल्याला दिसते. आशियातले देशही जागतिक स्पर्धेत एकमेकांवर कुरघोडी करण्यासाठी तयार आहेत. अशा वेळी मानवतावाद हा देशांच्या प्रगतीचा केंद्रबिंदू खरंच राहिला आहे का हा प्रश्न पडतो. अशा वेळी सामान्य माणसातले हेच कलाकार मनाच्या भिंती जोडू शकणार नाहीत का? जागतिक परिस्थितीत झपाट्यानं वाढणाऱ्या असुरक्षित वातावरणात तर आता कला हाच एकमेव आधार दिसतो आहे. इतर कितीतरी क्षेत्रात जगातल्या देशांनी प्रगती केली पण त्यातून जीवघेणी स्पर्धाच वाढीला लागली. अशांत मनं, स्पर्धेचा रेटा यात मानवी आयुष्यातला आनंद खरोखर किती जण घेत आहेत? अशा वेळी कलाकार खूप महत्त्वाची भूमिका बजावू शकतात असं मला आजही वाटतं. पण त्याच वेळी अशी परिस्थिती आहेच की शब्द, चित्र, अभिनय यातून व्यक्त होणारी सत्य परिस्थिती समजून घ्यायची सहनशीलताही लोक हरवून बसलेत. समाजाच्या भावना दुखावणं हे अगदी सर्रास पाहायला मिळतं. अशा वेळी कितीतरी कलाकारांचा आवाज दबून टाकण्याचा प्रयत्न होतो. तेव्हा निवेदितांना अभिप्रेत असलेल्या कलाकारांमधल्या संघटनांची गरज आज बदलत्या परिस्थितीत विचारसरणीच्या पलीकडेही जाऊन आहे हे वास्तव नाकारता येत नाही. एलिफंटा,
अजिंठा, सांची, अमरावती, गांधार शैलीतली शिल्प या साऱ्यांचा बारकाईने अभ्यास त्यांनी केला होता. त्याखेरीज हिंदू आणि बौद्ध धर्माचं तत्वज्ञान याचाही त्यांनी बारकाईने अभ्यास केला होता. प्राचीन भारतात संस्कृती, धर्म, कला एकमेकींच्या सहाय्यानं वाढल्या याचा अभ्यास निवेदितांनी केला होता. त्यामुळे त्यांच्या लेखनात तत्वज्ञान, इतिहास आणि कला यांचा सुंदर मेळ झालेला आपल्याला दिसतो. त्यामुळे साहजिकच त्याबद्दल अधिकारवाणीनं त्या बोलू शकत. भारतात या वर उल्लेखलेल्या ठिकाणी वेगवेगळ्या काळात कलाविष्कार झाले. कालानुरूप त्यातील शैली बदललेल्या आपल्याला दिसतील. त्याचप्रमाणे भारतात जेव्हा मुस्लिम राज्यकर्ते आले तेव्हा साहजिकच त्यांच्यासोबत त्यांच्या कलाही इथे रुजल्या. भारतीय भूमीवरील कला प्रवाहात तोही प्रवाह मिसळत राहिला. अशा प्रकारे भारतीय कला ही नित्य प्रवाही अशी राहिली आणि याच तिच्या गुणधर्मामुळे आधुनिक काळातही भारतीय कलेचं स्वरूप अधिक विस्तारलेलं आपल्याला दिसेल. एखादी कलाकृती ही स्थळ, काळ, देश, भाषा यांच्या पलीकडे जाऊन रसिकांना आस्वादाच्या पातळीवर आनंद देत असते. त्यामुळे कोणत्याही देशातल्या कलाकृतीचा आस्वाद आपण घेऊ शकतो, पण स्वतंत्रपणे दुसऱ्या देशातल्या शैलीत कलाकृतीची निर्मिती करणं मात्र अवघड असतं. कारण त्या शैलीशी आपली नाळ जुळलेली नसते. हेच विधान इतर देशातील लोकांच्या बाबतीतही लागू पडेल. त्यामुळे आस्वादाच्या पातळीवर आपण जरी कोणत्याही शैलीतील कलाकृतींचा आनंद घेऊ शकलो तरी त्या कलाकृतीची अस्सल निर्मिती त्या धर्म आणि संस्कृतीचा भाग असणारे लोकच निर्माण करू शकतात. त्याचप्रमाणे त्या कलेची निर्मिती कोणत्या परिस्थितीत, कोणत्या विचारानं, कोणत्या प्रेरणेनं झाली हे कलेचं मूल्यमापन करणाऱ्या व्यक्तीला समजून घेणं अवघड असतं. त्यासाठी ते चित्र ज्या संस्कृतीत निर्माण झालं त्या संस्कृतीचा, समाजातल्या श्रद्धा, मूल्य, रूढी यांचा अभ्यास करावा लागतो. त्यामुळे कलेचं मूल्यमापन करताना या सगळ्या गोष्टी विचारात घेणं फार महत्त्वाचं असतं, आवश्यक असतं. अशा भारतीय दृष्टिकोनातून भारतीय कलेचं मूल्यमापन केलं पाहिजे, युरोपियन चष्म्यानं नाही. कोणतीही कला ही वैश्विक भाषा बोलते किंवा शब्दांच्या पार जाऊन माणसांशी संवाद साधते. हे सांगताना निवेदिता मॅडोना आणि तिच्या बाळाच्या चित्राचं उदाहरण देतात. हे चित्र कोलकात्यात अनेक घरात लागलेलं आपल्याला दिसतं. हे चित्र केवळ ख्रिश्चन धर्मीय लोकांनाच घरात लावावंसं वाटतं असं नाही, तर बाकीच्या धर्मातील कोणालाही. आई आणि मुलाच्या प्रेमाचा तो स्वर्गीय आविष्कार जेव्हा हृदयाला भिडतो तेव्हा ती कलाकृती कोणी निर्मिली हा प्रश्न गौण ठरतो. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.